अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेते सर्वदा शिवस्मरण, तेते भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेणता भक्षित, परी रोग सत्य हरिकी. सूक्ष्म तृण पर्वत, अद्भुत नेणता बाळक अकस्मात. अग्निस्फुलिंग टाकीत, परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती, शिव शिव नामे आरडेती. असे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळी. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते त्यांच्या हाते. ऐसी हेळ ना करी क्षण क्षणी, परी उमा वल्लभ नाये वरती. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीचे करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बाहेरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन येत सांग घडळे शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवत. तो तरेल हे नवल नवे सत्य, त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन, यमादीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, मध्यान्नी दर्शन घेता नुरती. संध्याकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्व काळ ओवाळून, शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्यावरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्यांच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यद्री सुरस कन्या बहुत, शौनकादिका सांगे सुत. श्री श्रोती एकावी सवाचित, अद्यांतरे करून या. तरी मासा माझी माघ मास, त्यांचा व्याग महिमा वळणे विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणीजे. विद्यांद्रिवासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दयी हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊन करी, पारदीस चारचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी, कवचलेत हरित वर्ण. करी गोधांगुत्री लित्राण, आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता विशिवस्थान, शोभान माय देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चौकडून. शिव मंदिर शृंगारून, शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत मनगट वर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण, रत्नजडित कळस तळताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग, विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश, जलघोष घंटारव. शशीमुख गर्जती भरी, त्याचा नाद नये अंबरी. एवं चतुर्विध वादे, नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मूर्त उभा ठाकला, हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. सिया चेष्टा करून, तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोद म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला. वाचीसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, जडत सर्व चालिले. घोरांधर सेवितावन, नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण द्विगुणाचे सदन, वासरमणी प्रवेशला. निशा प्रवतली सबडी, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, ते विन शोभे कदा यामिनी. परिमंडित दिशे उद्गुनी, परिपतीही नरजनी ते. जैसा पंडित गेलिया सवेतून, मूर्ख अल्पिती
अल्पिती ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडगुणने मागे झळकती असो ऐसी निशा दाटली सुद्भूत अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सौभाग्य सदनी देवी सरोवर शोभती कमोदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभन मायन पसरला योग्य भ्रष्ट कर्म भूमिसी पावती जनन देवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमिसी लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढण सावज लक्ष्मी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्महस्त स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपरणात व्याधासी उपवास जागरण घडत सायासन करीती अनायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चाललेला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आधी तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याधतीने लक्षिला दुरून वृत्तांतवत परम दारुण आकर्षण ओढीला बाण देखुनी हरिणी बोलत असे मने महापुरुष अन्याया विना का मजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिण वद तुवा न करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञात वदिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वदिता सान तरी एक वस्त वदियेला शतवस्त वदिता एक ऋषभ हत्येचे पातक शत ऋषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वदत असे सत्य शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण शत ब्रह्म हत्येचे पातक जाणे एक स्त्री वदलिया शत स्त्रियाहुनी अधिक एक गृहहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख गर्भिणी एक वदविलिया तरी अन्याय नसता ते अवसरी मज मारीसी का वनांतरी व्याधमने कुटुंब घरी उपवासी वाट पाहत मीही अजी निराहार अन्न नाही चवण मात्र परिमृगी होऊन सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या मजा आश्चर्य वाटते पोटी नरायशी सांगशी गोष्टी तुझ देखून या दृष्टी त्या हृदय उपजत असे पूर्वी तू होतीस कोण तुझे एवढे ज्ञान कोठन तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान सांग मृगी मने ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरे महाप्रयत्ने करून या त्या माझी मी रंबा चतुर मज देखुनी भुलती सुरवर नाना तपे आचरुणी अपार तपस्वी पावती आम्हा ते म्या नयन कटाक्ष जाडे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन माझी या अंगुसुवाया वेधून मुनिर्भरमर धावती माझे गायने कावया सुरंग सुधापानी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिव भजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्जन सोडिले म्या सोडून या सुधांपत करू लागले मध्य प्राशन्न हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडूनी रदले त्यासी ऐसा लोटला काढा अपार मृगे ऐसी गेला तो असुर तो दुष्टांसंगी अर्पणावर भजन पूजन विसरले मनासे ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून इतक्यात झाले शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमगनामात परम शोभुनी शाप देत तू परम पापिनी येतात मृगी होईल मृत्यूलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझी सवे हरणी हिरण्य असुर माझे भजनी असावद सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हासी होईल रथ एक वाधा सावचित्त मग मै शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाख्य सचिदानंद कर्माध्यक्षा दशमख दडना सर्व साक्ष उपास्य देई आमा ते भोळा चक्रवर्ती दयाळ उच्चाप वदला पेय फेन दवल 12 वर्ष भरता तत्काळ पावल माझी अपदाते मग आम्ही मृगयोनी जन्मला ये कर्म अवनी मी गर्भिण आहे हरिणी प्रसूत काल समीपसे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून मग तू सुखी घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐसी मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलला तू गोड बोलीसे यथार्थ परिविश्वास मजन वाटे नाना परी सत्य बोलो न करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महात पापी उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण
यावरी ते हरिणी दिनवदन वाहता अनेका ते ब्राह्मण कोडी उपजोन करी वेदशास्त्र अध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे हिरी पातक हे एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतज्ञ पूर्वपीडक नावडे भजन मग दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण एक करीती रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिदले ब्रह्मा वृंदा हिरोनी घेती मागारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरिती स्वधर्म आपुला सांडोनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी ते बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भरत्रांसी करीती वियोग ते नपुंसक होऊन अभाग्य उपजती या जन्मी वर कर्मे निंदा करीत ते जगपुरी शाक भक्षक काग होत शिष्यांशी विद्या असोनी न सांगत ते पिंगळा होत निर्धारे अनुसूत प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्त गंडमाळा होती परक्षेत्रीच्या गायी ओढून आणि ती अल्पायुषी होती या जन्मी जो राजा करी प्रजा पीडा तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृत्ता करी साधू छळन निर्वेश पूर्ण होय त्यांचा स्त्रियावर्त नेम करीत व्रतरासी अविरित धनधान्य असून वंचित त्या वागुडा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या जन्मी बालविधवा होती तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना ज्या व्रतारासी निर्भर स्थिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामींचा द्रोह करती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न देजो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदरी हिंडतसे स्त्री पुरुष गुज बोलता तो जाऊन एके तत्वता त्यांची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती येती उपवासी पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वला होऊन गृहे वावरती पापिणी पूर्वजे रुदिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगणना येती जे देवाच्या दीपांचे तेल नेती ते या जन्मी पुत्रिक होती ज्या रांदिता अन्न चोरून भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी ब्राह्मणासी कदन्न घालून आपण भक्षिती षड पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळून आपुल्या कर्मवशे त्या माता पित्याशी शिणवीत तो येन जन्मी मरकट होत सासूरुशुरा स्नुषा गांजीत तरी बाळक न वाचेत येचे मृगी मनी व्याधा लागून जरी मी येन परतो न तरीही महात पापे संपूर्ण माझ्या माता बैसोत हे मी त्या गोष्ट होय साचार तरी घोड शिवपूजेचा उपहार येशी शपथ एकदा निर्धार व्याध शंकला मानसी म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर नेई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करुणी वेगी निज आश्रमाने गेली ते कुरुंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिलवदडे खुडुनिया 2 प्रहर झाली आमिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्ध पाप जळाले मुडी हुनी सप्तजन्मीचे ते दवा नामी आवड जळली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरणी अकस्मात पातळी तेथे तृष्णाक्रांत व्यागे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरणी ते मने व्याधा एकन समयी मज काम नडे पिडिली पाही पतीसी भोग देऊ निलवलाही परतोनी येते सत्वर व्याध आश्चर्य करीती मनात मनी शपथ बोलून जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका व्यापित डाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरुनिंदे मद्यपानी दुराचार मी पापे ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी माझे पडत वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषाची वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्ताचे द्वेष धरी हरिहर चरित्रे अविरी माझी शिरी ती पापे धन्य धान्य असून पाही पती लागी शिणवी म्हणे नाही पती सांडून निजे परगृही ती पापे माझी या माता पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यांची व्यर्थची गांजिते हे न पाहता जे कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षाने मिळोची बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती ती अतिश्रुद्ध प्रेत वस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते
खुले होती माकोट, दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिस कोणी निपजेतो, स्त्री भरतारासी सेवा करीत, तीस जो व्यर्थचे कांजित, त्याचा गृहभंग होत, जन्मोजन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय, तो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाटवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे, विप्रसादी जेऊन स्त्री भोग करीजे दिन, तो श्वान सुकर योनी उपजेल निश्चये, व्यवहारी देहात बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन, पूर्वज नरकी पावती परत, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी, जो मन तो गोचिड होय जाना, सारमेये शरीरी पूर्वजन्मी कोडी उदक, त्याचा मूळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती देवालय करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मद्दाग्नी होत पये, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कृष्ट भरे, तरी स्त्री करी गर्भपातन, ती उपजी वंद्या होऊन, देवालय टाकी पाडोन, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधा विना स्त्रीशी गांजित आहे, त्यांचे जन्मी एक अंग जाय, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्याचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्यांची जो होय निर्भस्त्रिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखडे बोलता क्षणाक्षणा, तो ब्राह्मणासी दंड मारी, त्यांची व्याधी तिडका लागली शरीर, तो संतासी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्यांचे, देवदारीचे तरुवर अश्वस्थाती वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतकान्न भक्षित, त्यांची उदरी नाना रोग होत, आपणची परिमिळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, ते बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्या, ते ब्राह्मणाची आशा लावून, चाळवी नेदी कदा दान, तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी, जो पुत्रद्वेष करीत, त्यांची दारिद्र्याचे लग्न मोडीत, तरी स्त्रीशी सरळ राहे पोटात, वंद्या निश्चित संसारी, जेणे ब्राह्मण बांधिले निगृहून, त्यांची सांडसे तोडी सूर्य नंदन, जो नायक कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पित्यास, त्यांचा सर्वदा होई कार्य नाश, एकासी भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यांची, जो चांडाळ गोवध करी, त्यांची मिळे कर्कशा नारी, वृषभ वदिता निर्धारी, शतमुख पुत्र होय त्यासी, उदक तृणे विण पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होई समस्त, जो प्रतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे, जो पारदी बहुत जीव संसारी, तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांची मृत्यू पावे, नित्य अथवा रविवारी मृते, रवी समोर त्यांचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र, ते मृत बाळासाठी रुद्रती निर्धार, त्यासी हासत आणि पुत्रिक होय, हरणे मने व्याधा लागून, मी सत्वर येणे पतीसी भोग देऊन, न ये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत पै, व्याघ्र मनात शंकोन, मने धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहाची जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी, जलपान करून वेगे आश्रमा गेली कुरुंगी, तो मृग लागी त्याची प्रसंगी, जलपानार्थ पातला वेगे ओढीला बाण, मग मृग बोले दिनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया प्रतिव्रता सगुण, त्याची पुसवून येतो मी, शपथ एके त्वरित कीर्तन करी प्रेमळ भक्त, तो कथा रंग मोडिता निर्वश होत, ते पाप सत्यमये मम माथा, ब्रह्मकर्म वेदोत, शूद्र निजांगे आचरत, तो अचम नरकी पडत, परत धर्म आचरता तीर्थयात्रीसी विघ्ने करी, पाटपाडी वस्त्र द्रव्य हरी तरी सर्वांगी, वर्ण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्र कोशी नाही प्रमाण, कुटविता करी शूद्र लक्षुण, हरिते ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे, हरिदिनी शिवदिनी उपोषण विधी युक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपादक्षिण होती त्यांचे निर्धारे, एक शिवहरिता प्रतिमा फोडीती, मग भगवंत का विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते,
मातृद्रोही त्यांशी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेतगणी विचरे तो, विप्र आहार बहुत जेविती, त्यांसी तो हासते दुर्मिती, त्यांशी मूर्ख मुखी अचुरक रोग निश्चिती, न सोडती जन्मवरी, एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जात मस्त होती, बाळे भक्षिती आपुले, जो कन्या भगिते अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रेम रोग होय त्यासी, की खंडा गोयात दाटत, प्रसाद भंग लिंग भंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अवेरी, पांडुरंग होय तेथे, एक मित्रद्रोही विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरु संकटिती पाडिती, ब्रह्मवध गोवध वारिती, अंगी सामर्थ्य असून यस ब्राह्मण बैसोनी माही बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोट शोळ होई तया, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणाची सरणी जाळीती, एक दिनांचे मार्ग नागवीती, एक संताचा करीती अपमान, एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहू याचे लक्षण, नाना दोष आरोपिते अज्ञान, त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, तो ब्रह्मवृंदासी अवीरी, शिवकीर्तन एकता त्रासी अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नस त्याची गोष्टी अल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, ते शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळन जाण, ते पिशाचे ओनी पावती, एका देवार्चने वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अवेरीत, त्यांच्या आखुंडती अंगशिरा, मृगमणे ऐसी पापे अपार, मम मस्तके होईल परम भार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सगतीत अश्रुनयनी, मागुनी बिल्वदळे खुडोनी, शिवावर टाकीतसे चौप्रहाराच्या पूजाचारी, संपूर्ण झाले शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळाहुनी भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळीत, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतांत वात, मनी मारू नको मद यथार्थ, बाळा शिस्तन देऊन येते मी व्याघ्र अत्यंत हर्षभरीत, म्हणे मी काय बोलले शास्त्रात, तो एका वया म्हणत शपथ करून जाय तू, यावरी मृगी म्हणे व्याधा एक, तृणदाहक ग्रामदहाक, गो ब्राह्मणाचे कोडी उदक, क्षयरोग त्यांची न सोडी, ब्राह्मणाची सदने हरिती देख, त्यांची पूर्वजो रविती पडती निशंक, मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा विघट पडती, देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वदन, यमकचरण छेदित यांचे, परम वस्तू चोरावया देख, कंड लाविला असे रोक, साधू सन्माते मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तिळकान सोडी, पुस्तक चोरते मुखे होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष्य होती, पारदी निश्चिती क्षण पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पित्यांशी ताडित, लुला होत ते या लागी, जो अत्यंत कृपण, धन नवीचे अणुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे तेथे, भिक्षेशी यतीश्वर आला, जो तेनी तिला दडविला, देव त्यावरी शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवून घातला बाहेरी, त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म एक कोणी, पादी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळाचे स्तन देऊन येई एके, ऐसे एकूण मृगी लवलाया गेली, जलप्राशन करून या बाळेस्तनी लावून तृप्त केली ती येणे, वडील झाले प्रसूत, दुसरे पतीची कामना पूर्वीत, मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापाशी, मृग पाडसा सहित सर्व ही व्याधापाशी आली लवलाई, मृग म्हणे ते समय आधी मज वधी पारदिया, मृगे म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारदिया, त्यांची वचने एकता ते क्षणी, व्याध सद्गत झाले म्हणे, अश्रुधारा लोटल्याने लागी चरणी तयांच्या, मने धन्यजिनी झाले माझे, तुमचे निमुखे निरूपण केले, बहुता जन्मीचे पाप जाळले, पावन केले शरीर, माता पिता गुरुदेव तुम्हीच माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके, व्याघ्र बोले प्रेमे करुणा, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज व्याघ्र बैसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिकचक्रा माझी न समाय, दिव्य वागे वाजविती किन्नर,
अलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुगरण स्वय वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याग करीती साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला परिसी जगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी वैसविला मृगे पावली दिव्य शरीरे तीही विमाने आरुडली समग्र व्याधाची स्तुती वारंवार करीती चूरण सर्व ही व्याधनेला शिवपदा प्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापि गगने दळकटी नज्जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्न खाणी रसभरित बोलिला लिंग पुराणी ते सज्जन एकोत दिन रजनी ब्रह्मानंदे करुण्या धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे प्रातक दग्ध होत जे हे पठन करीती सावचित धन्य पुण्यवंत नर तेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करतु शिवलीलामृत निंदक असुर कुर्तकी बहुत त्यासी प्राप्त कैसे हे कैलास नाथ ब्रह्मानंद तयांचे पदक कल्हार सुगंध ते श्रीधर षटपंद रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितोध्याय गुढा श्री सांब सदाशिवार्पणमस्तु।